नमस्कार। आज ब्लाउज पीस पासून मार्गशीर्षच्या गुरुवारसाठी देवीला साडी कशी नेसवायची ते आपण बघणार आहोत। याच्यासाठी मी एक ब्लाउज पीस घेतलेला आहे, त्याला दोन्ही बाजूने बॉर्डर हवी आहे। आपल्याला असाच ब्लाउज पीस निवडायचा आहे। तर त्याची एक बाजू जी आहे ती दाखवल्याप्रमाणे मी फोल्ड करून घेतलेली आहे। बॉर्डरची बाजू वरती राहील अशा प्रमाणे फक्त 2 वेळा ही बाजू आहे ती फोल्ड करून घ्यायची आहे। हे बघा, आणि फोल्ड करून झाल्यानंतर दोन्ही बाजूने ती आपली जी पट्टी आहे ती आपल्याला पिनअप करून घ्यायची आहे। इथं जास्त फोल्ड करायचं नाहीये, फक्त 2 वेळाच आपल्याला ही बाजू फोल्ड करून घ्यायची आहे। बॉर्डरची बाजू वरती ठेवायची आहे आणि दोन्ही साइडने याला पिनअप करून घ्यायचा आहे। मार्गशीर्षच्या गुरुवारसाठी अशी जर ब्लाउज पासून आपण जर साडी नेसवली तर देवीचा जो कलश आहे तो खूप छान दिसतो आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण ही झटपट अशी मार्गशीर्षच्या गुरुवारसाठी ही साडी नेसवू शकतो। तर ही बघा, मी ती आता जी पट्टी आहे ती सील करून घेतलेली आहे। तर दोन्ही बाजूने ती पट्टी सील करून घ्यायची म्हणजे ती हलणार नाही, पट्टी फिक्स राहील। इथे जास्त फोल्ड करायचं नाहीये, आपल्याला 2 वेळाच फक्त फोल्ड करून घ्यायचं आहे। खूप सोपी पद्धत आहे ही। आता नंतर जी ब्लाउजची उभी बाजू राहिलेली आहे तर ती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे। ही बघा, दोन्ही बाजूने मी ही पट्टी सील करून घेतलेली आहे आणि ब्लाउजची जी उभी बाजू आहे तर ती आता आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे एका मापामध्ये। हे बघा, दाखवल्याप्रमाणे सगळ्या चुण्या अगदी एका मापाच्या येतील अशा आपल्याला ही पट्टी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे। जी पहिली आपण चुणी घेतलेली आहे तर त्याच मापाच्या सगळ्या चुण्या घेऊन ही पूर्ण जी पट्टी आहे ती आपल्याला आता उभी फोल्ड करून घ्यायची आहे। हे बघा, जेवढा तुमचा ब्लाउज पीस मोठा असेल तेवढ्या ह्या पट्ट्या खूप जास्त येतात आणि त्याच्यामुळे नंतर जी आपण देवीला साडी नेसवतो ती पण खूप छान दिसते। तर जास्तीत जास्त मोठा ब्लाउज पीस वापरण्याचा प्रयत्न करा। हे बघा, मस्त अशी आपल्याला इथं उभी पट्टी ही सगळ्या एका मापाच्या करून घ्यायच्या आहेत। प्रत्येक पट्टीवर मी हात फिरवून घेतलेला आहे जेणेकरून त्या प्रत्येक पट्टी फिक्स राहील आणि सुंदर अशी एका मापाची आपल्याला इथं पट्टी भेटेल। तर घरगुती पद्धतीने मार्गशीर्षच्या गुरुवारसाठी जर अशी आपण आपल्या हाताने देवीला साडी नेसवली तर त्याचा जो आनंद आहे तो खूप वेगळाच आहे। तर अशी आपल्या ही पट्टी मी करून घेतलेली आहे आणि ती पण मी दोन्ही बाजूने पिनअप करून सील करून घेतलेली आहे। हे बघा, दोन्ही बाजूने बॉर्डर असलेलाच ब्लाउज पीस इथं वापरायचा, त्याच्यामुळे साडी नेसवलेली साडी जी आहे ती खूप सुरेख दिसते। हे बघा, ही एक बाजू मी सील करून घेतलेली आहे आणि वरच्या बाजूने पण एक पिनअप करून घेतलेला आहे म्हणजे ही उभी पट्टी आहे ती व्यवस्थित पूर्णपणे सील राहील। हे बघा, आणि ही जी आहे ती आपली आडवी पट्टी आहे। हे बघा, ही आपली आडवी पट्टी आहे आणि नंतरची उरलेली आहे ती आपली उभी पट्टी आहे। तर ब्लाउज पीसचं जे सील करण्याचं म्हणजे पट्ट्या काढून सील करण्याचं जे काम आहे ते झालेलं आहे। आता पुढे बघूया। तर इथं मी एक चौरंग घेतलेला आहे, त्याच्यावर असा एक उभा डबा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मी थोडे तांदूळ भरलेले आहेत। हे बघा, जेणेकरून तो डबा आहे जो हलणार नाही, थोडा उभा असा डबा घ्यायचा आहे। इथं मी कलश घेतलेला आहे, कलशामध्ये पण मी तांदूळ घेतलेले आहेत जेणेकरून कलश पण हलणार नाही। तर त्याला अशी एक आडवी काठी असते ती बांधायची आहे। तर माझ्याकडे स्ट्रॉ होती त्या मापाची तर मी तीच वापरलेली आहे। तुमच्याकडे नसेल तर त्या मापाची एक काठी घ्या छोटी आणि रबर बँडच्या साहाय्याने मी इथं सील केलेली आहे। तुम्ही दोऱ्याच्या साहाय्याने सुद्धा ही सील करू शकता। हे बघा, मी रबर बँडच्या साहाय्याने ही जी आहे काठी जी आहे ती कलशाला व्यवस्थित मी फिक्स करून घेतलेली आहे। तुम्ही इथं दोरा वापरून सुद्धा ही व्यवस्थित घट्ट बांधून घेऊ शकता। तर दुसऱ्या बाजूने सुद्धा मी हा रबर बँड घातलेला आहे आणि ही फिक्स करून घेतलेली आहे।
ही एकदम झटपट अशी पद्धत आहे. तर त्याने तुम्हाला अशी एक काठी किंवा एखादी स्ट्रॉ किंवा तुमच्याकडे जे काही असेल तर ते असं व्यवस्थित कलशाला मानेकडे व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप जास्त मोठी काठी वापरायची नाही आहे, बरोबर कलशाच्या आजूबाजूला राहील एवढीच. तर आता मी हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीसला जे मी उभी पट्टी करून घेतलेली तर ती बाजू मी आता ह्या डब्यावर ठेवलेली आहे. बघू शकता, जास्त चुण्यांची बाजू आहे ती डब्यावर ठेवून समोर काढून घेतलेली आहे. हे बघा, जे आपण उभा ब्लाऊज पीस फोल्ड केलेला होता ती बाजू आहे ही. हे बघा, आणि बरोबर चौरंगाच्या खाली येईपर्यंत मी हा जो ब्लाऊज पीस आहे तो खाली ओढून घेतलेला आहे. आणि नंतर मग याच्यावर हा जो आपला कलश आहे तो ठेवलेला आहे. चौरंगाच्या उंची एवढा मी ब्लाऊज पीस पुढे ओढून घेतलेला आहे आणि त्याच्यावर मग मी हा कलश ठेवलेला आहे. आणि नंतर मग त्याची जी फिक्स केलेला पिन होता तो मी काढलेला आहे आणि ह्या चुण्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा ॲडजस्ट केलेल्या आहेत. तुम्ही जेवढा मोठा ब्लाऊज पीस घ्याल तेवढ्या जास्त चुण्या इथे येतील. तर त्या व्यवस्थित अशा चुण्या ज्या आहेत त्या चौरंगाच्या मापाला आपल्याला व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायच्या आहेत. हे बघा, बांधलेली काठीची बाजू आहे ती मी मागच्या बाजूने ठेवली. कलश कसा ठेवायचा ते पण बघा. ही जी बांधलेली काठीची बाजू आहे ती मागच्या बाजूने ठेवायची आहे. आणि नंतर मग आपण जी कमी पट्टी फोल्ड करून घेतलेली आडवी तर ती त्या काठीवरून आपल्याला अशी पुढे घ्यायची आहे दोन्ही बाजूने. हे बघा, बॉर्डरची बाजू व्यवस्थित ॲडजस्ट करून आपल्याला दोन्ही काठांवरून ही पट्टी आहे ती पुढे करून घ्यायची आहे. हे बघा, एकदम परफेक्ट. फक्त बॉर्डर वरती दिसेल असं आपल्याला ॲडजस्ट करून ही पट्टी पुढे दोन्ही पट्ट्या पुढे घ्यायच्या आहेत आणि ह्यांना असं त्रिकोणी धरून इथं मध्ये पिनअप करायचं आहे. व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायची पट्टी, जेवढी शक्य असेल तेवढी जास्त पुढे घ्यायची आहे आणि इथं त्याला पिनअप करायचं आहे आणि ही इथं सील करून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित फिक्स करून घ्यायची आहे. खूप छान अशी पट्टी इथं आता ही ॲडजस्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मुखवटा लावण्याची वेळ आलेली आहे. तर नारळाला मी हा जो मुखवटा तो व्यवस्थित असा बांधून घेतलेला आहे. हे बघा, आणि हा जो मुखवटा आहे तो मी कलशामध्ये ठेवलेला आहे. हे बघा, नारळाला जो मुखवटा आहे तो आधीच व्यवस्थित बांधून घ्यायचा दोरीच्या साह्याने आणि नंतर मग तुम्हाला जसे आवडत असतील तसे दागिने इथे घालायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे दागिने इथं वापरायचे आहेत. तर तशाप्रमाणे मी हा कलश आहे तो सजवून घेतलेला आहे. खूप एकदम सोपी पद्धत आहे ब्लाऊज पासून मार्गशीर्षच्या गुरुवारसाठी कलशाला साडी नेसवायची. ही एकदम इझी आहे, तुम्ही झटपट घरी करू शकता आणि खूप सुंदर दिसतं. त्याच्यामुळे देवीचं रूप एकदम भरलेलं असं रूप देवीचं दिसतं. तर तुमच्याकडे जे दागिने तुम्हाला जे इथं वापरायचे ते वापरून तुम्ही हा कलश सजवू शकता. आणि जशी तुम्हाला फुलांची आरास वगैरे करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं करू शकता. डेकोरेशन तुम्हाला जसं करायचं आहे तसं तुम्ही इथं करू शकता. खूप छान दिसते बघा देवी. फुलांची सजावट, दागिने आणि ही साडी ब्लाऊजपासून आपण ही सुंदर अशी साडी देवीला नेसवू शकतो. तर अजून इथं एक थोडी ॲडजस्टमेंट करायची आहे ती म्हणजे कंबरपट्टा. तर अशी मी एक लेस घेतलेली आहे. तुम्ही गोल्डन कलरची लेस घेऊ शकता आणि अशी मध्ये धरून ती बांधायची आहे. त्याच्यामुळे जो लुक आहे तो खूप छान येतो आणि साड्यांच्या ज्या खालून प्लेट्स आहेत त्या परफेक्ट येतात आणि दिसायला एकदम खूप परफेक्ट आपण साडी नेसवली आहे. खूप छान असा साडीचा लुक येतो. हा जो कंबरपट्टा बांधला आहे त्याच्यामुळे प्लेट्स पण खूप छान ॲडजस्ट होतात. तर तसा एक कंबरपट्टा आपल्याला इथं बांधायचा आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम खूप सुंदर अशी ही आपल्या देवीला साडी नेसून झालेली आहे. ब्लाऊज पीसपासून तुम्हाला हवी असलेली सजावट तुम्ही इथं करू शकता. पण ही जी साडी नेसवण्याची पद्धत आहे ती एकदम सोपी आहे, बघू शकता.
तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.